거니 예수 그 사랑서 벗어 소리하는 거니 So tell me, my friend, in a day when you are facing a trial, are you operating in word knowledge faith or sense knowledge faith? Are you speaking to yourself the promises of God again and again, again and again, again and again, that your heart is overflowing with the promises of God? When you fill your heart with the word of God and the word of God and the word of God, there comes a time when your heart is overflowing with the word of God. Now when you open your mouth, all that is overflowing is coming out of your mouth. So I know what's in your heart. Can you ask a question to yourself? तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारू शकता का? Whenever I open my mouth and I speak, what comes out of my mouth? जेव्हा जेव्हा मी तोंड उघडतो आणि बोलतो तेव्हा माझ्या तोंडातून काय बाहेर येतं? I have got diabetes. मला डायबिटीज आहे. Can you change your thinking from now on and say, Lord, you took the diabetes on the cross for my sake. I am free from diabetes. Unless you change that thinking that you are free from diabetes, you will never experience. You know what you are saying? First show me some evidence. Let the doctor say no diabetes, then I will believe no diabetes. No. You believe this report says by his wounds you have been healed. I was a diabetic at the age of 19. मी वयाच्या 19व्या वर्षी डायबिटिक होतो. I am not a diabetic anymore. परंतु आता मी डायबिटिक नाही. Praise be to God, the word of God has set me free. प्रभूचा गौरव असो कारण देवाच्या वचनाने मला मोकळं केलं आहे. But if I keep on thinking I am a diabetic, I am a diabetic, I am a diabetic, I am a diabetic, then I will have diabetes. परंतु जर मी असा विचार करतच राहिलो की मी डायबिटिक आहे, मी डायबिटिक आहे, तर नक्कीच मी डायबिटिक राहणार. Some people will go to every preacher in town. If a new preacher walks into the town, they have all the news, which preacher is coming, which preacher is going, and they will go for counseling. And every preacher they will go, they will talk from the abundance of their heart. What? Their problems. आणि काही लोक जे असतात ते सगळ्या प्रीचर कडे जातात. जर कुठला नवीन प्रीचर आला त्यांना सगळं माहीत असतं कुठले नवीन आले कोणते गेले, आणि जेव्हा जेव्हा ते प्रीचर कडे जातात तेव्हा त्यांच्या हृदयामध्ये इतकं बोलण्यासाठी असतं, सगळे प्रॉब्लेम्स ते सांगून टाकतात. यु नो व्हॉट यू शुड कम टू द प्रीचर अँड से, हे प्रीचर, आय एम बिलीव्हिंग फॉर दिस स्क्रिप्चर, कॅन यू अग्री विथ मी अँड लेट्स प्रे. प्रेज गॉड, देयर विल बी मॅनिफेस्टेशन. जेव्हा तुम्ही एखाद्या प्रीचर कडे जाल तेव्हा तुम्ही काय बोलाल की प्रीचर, मी ह्या वचनाशी सहमत आहे, ह्या वचनावर माझा विश्वास आहे, तू देखील माझ्याशी सहमत होशील का, आणि आपण प्रार्थना करूया. तुम्ही जी काही प्रार्थना कराल ती ऐकली जाईल. वी मस्ट बी प्रेइंग विथ यू, विथ यू, विथ यू. आणि आपण त्याच्या सोबत, तुझ्या सोबत प्रार्थना, अशी तुमची प्रार्थना. व्हेन योर थॉट्स माय थॉट्स आर इन अग्रीमेंट टू गॉड्स वर्ड, जेव्हा त्या प्रीचरचे विचार आणि तुमचे विचार प्रभूच्या वचनाला धरून सहमत होतील. हालेलुया, हालेलुया. प्लीज राइट डाउन, लिहून घ्या. व्हॉट एव्हर यू एम्ब्रेस एज युअर ट्रूथ डिटरमिन्स युअर डेस्टिनी. व्हॉट एव्हर यू एम्ब्रेस एज युअर ट्रूथ डिटरमिन्स युअर डेस्टिनी. ज्या सत्याला तुम्ही अलिंगन देता, ज्या सत्याला तुम्ही अलिंगन देता, तेच सत्य your destiny. तेच सत्य तुमचं दैव ठरविते.
you have to decide which truth will govern your life. तुम्ही निर्णय घ्यायचा आहे, तुम्ही निर्णय घ्यायचा आहे की कोणतं सत्य तुमच्या जीवनावर नियंत्रण करेल, कोणतं सत्य तुमच्या जीवनावर नियंत्रण करेल. You have a choice. तुमच्याकडे निवड आहे. To either be governed by sense knowledge truth or the truth that comes from the word of God. तुमच्याकडे निवड आहे की तुमचं आयुष्य देवाच्या वचनावर आधारित सत्याने नियंत्रित केले जावे, देवाच्या वचनावर आधारित सत्याने नियंत्रित केले जावे की तुमची इंद्रिये आणि ज्ञान ह्यावर आधारित सत्याने नियंत्रित केले जावे. The decision to follow God's word must be solidified before that battle. The decision to follow God's word must be solidified before the battle. युद्धापूर्वी देवाच्या वचनाप्रमाणे जगण्याचा निर्णय, देवाच्या वचनाप्रमाणे जगण्याचा निर्णय हा पक्का केला जावा. Praise the Lord. So in our everyday life, we will have to make choices. आणि म्हणून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला निवड करावी लागेल. Which one are you going to rely on? Which one are you going to believe? आणि तुम्ही कोणत्या गोष्टीवर निर्धारित राहणार आणि कोणत्या गोष्टींवर विश्वास ठेवणार? And before you get into that battle, आणि तुम्ही त्या युद्धात प्रवेश करण्या अगोदर, you must make that decision. तुम्हाला निर्णय घ्यावाच लागेल. And you must solidify that decision. आणि तुमचा निर्णय जो आहे तो तुम्हाला ठाम करावा लागेल. When you were coming before you came yesterday, तुम्ही काल इकडे येण्या अगोदर, you know the bathroom tiles were being fixed up. तुम्हाला माहिती आहे की बाथरूमच्या ज्या लाद्या आहेत त्या बसवल्या गेल्या. So they worked the whole night. आम्ही पूर्ण रात्र काम केलं. And they fixed up the cement. आणि नंतर त्याला सिमेंटने घट्ट बसवलं. And the flooring where they put the tiles, they put some bamboos so that nobody walks on it. आणि मग ज्या जमिनीवर त्यांनी लाद्या लावल्या तिकडे बांबू बसवले गेले जेणेकरून कोणी तिकडून चालत जाणार नाही. And I asked them, why did you put that? मी त्यांना विचारलं की का तुम्ही तिथे बांबू लावले. They said it is just fresh. त्यांनी सांगितलं की जे लाद्या आहेत त्या अगदी आत्ताच बसवल्या आहेत. So I said, then tomorrow what will happen? मग मी सांगितलं की उद्या काय होईल. No, they said just 2 or 3 hours. त्यांनी सांगितलं की नाही, फक्त 2 ते 3 तास तशाच ठेव. And then they can use, no problem. आणि नंतर ते लादीवर चालू शकतात. I remember the person saying by that time it will become solid. आणि मला असं वाटतं की जी व्यक्ती, no, the person told me it will get solidified. आणि त्या जी व्यक्ती मला ते सांगत होती ती म्हणाली की काही तासाने त्या लाद्या घट्ट होतील. And then you can jump, you can walk, no problem. आणि मग तुम्ही नंतर तुम्ही तिकडे चाला, तुम्ही उड्या मारा, काही प्रॉब्लेम होणार नाही. In the same way, त्याच प्रकारे, when a person is going into a battle, त्याचप्रमाणे जेव्हा एखादी व्यक्ती युद्धामध्ये जाते, that person must solidify a decision and the decision should be based on God's word. तर त्या व्यक्तीचा जो निर्णय आहे तो इतका घट्ट किंवा दृढ असावा आणि तो देवाच्या वचनावर आधारित असावा. If the tile is just fixed, जर ती लादी आत्ताच लावलेली आहे, and if you walk on it, आणि तुम्ही त्यावर चाललात, the tile will go down, तर ती लादी खाली जाणार, and what is underneath to solidify comes out, आणि जे लादी घट्ट बसवण्यासाठी मिश्रण आहे ते वरती येणार. Is it right? Yes. Come on, is it right? The same thing happens in our life. आपल्या जीवनात पण तेच घडतं. So let us look at a person who solidified himself before going into the battle. आणि म्हणून मग आपण अशा व्यक्तीकडे बघूया जी व्यक्ती युद्धात जाण्यापूर्वी स्वतःचा निर्णय जो आहे तो पक्का करते. There is a man named David. असा एक माणूस होता ज्याचं नाव होतं दाविद. He is a shepherd boy. तो एक गुराखी मुलगा होता. हरिक्स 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 मराठीत नाव होतं, मराठीमध्ये होते बा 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 बा. Praise the Lord. Praise the Lord.
Hallelujah. Hallelujah. And this shepherd boy, Harik, goes into the army. आणि हा जो गुराखी मुलगा होता तो एक दिवस आर्मीत सैन्यात जातो. बिकॉज हिज पापा सेंट हिम टू फीड टू टेक सँडविचेस फॉर हिज ब्रदर. कारण त्याचे वडील त्याला सांगतात की तुझ्या भावांसाठी भाकऱ्या घेऊन जा. लाइक टुडेज वर्ल्ड मॅकडोनल्ड्स डिलिव्हरी बॉय कम्स विथ पिझ्झा अँड मॅकडोनल्ड व्हॉट यू से बर्गर्स ओके. आणि ज्याप्रमाणे आजच्या जगामध्ये मॅकडोनल्डचा जो मुलगा असतो डिलिव्हरी बॉय तो येतो आणि तुम्हाला पिझ्झा आणि बर्गर देऊन जातो. सो प्रेज गॉड डेव्हिड इज अ डिलिव्हरी बॉय. आणि प्रेज प्रभूचा गौरव असो डेव्हिड हा एक डिलिव्हरी करणारा मुलगा आहे. आणि गोस देअर अँड ही फाइंड्स हिज ब्रदर्स ओव्हर देअर. आणि तो तिकडे सैन्यात जातो त्याला तिकडे भाऊ भेटतात. अँड ऑल द सोल्जर्स आर देअर ह्यूज बिग साइज. आणि सगळे सैनिक तिकडे असतात जे देहाने प्रचंड आणि भव्य असतात. अँड डेव्हिड इज गिव्हिंग द सँडविचेस टू हिज ब्रदर. आणि दावीद त्याच्या भावांना भाकऱ्या देतो. अँड ही गोज अराउंड लुकिंग ऑल अराउंड. आणि तो सगळीकडे बघत जातो. अँड प्रेज गॉड देयर इज अ बिग ह्यूज जायंट 10.5 feet टॉल हू कम्स आउट. आणि मग प्रभूचा गौरव असो नंतर असा एक 10.5 फुटांचा प्रचंड सैनिक बाहेर येतो. अँड ही बिगिन्स टू चॅलेंज द पीपल ऑफ इस्रायल. आणि तो इस्रायली लोकांना आव्हान करतो. लुकिंग ॲट हिज साईज अँड लुकिंग ॲट हिज व्हॉइस एव्हरी वन आर फुल ऑफ फियर. त्याचा प्रचंड आकार आणि तो आवाज ऐकून सगळे भीतीने भरून जातात. दिस जायंट हॅज बीन कमिंग अँड चॅलेंजिंग देम फ्रॉम द लास्ट 40 डेज. आणि गेल्या 40 दिवसांपासून हा जो प्रचंड अवाढव्य असा राक्षस होता त्या टेकडीवर यायचा आणि त्यांना रोज आव्हान द्यायचा. एव्हरीबॉडी आर फिल्ड विथ फियर. आणि प्रत्येक जण भीतीने भरून जायचा. बट देयर इज ओनली वन पर्सन. परंतु एकच व्यक्ती होती. हु इज मूव्ड बाय फेथ. हु इज मूव्ड बाय फेथ. जो विश्वासाने भरलेला होता. अँड डेव्हिड इज रेडी टू गो इन फॉर अ बॅटल. आणि दावीद जो होता तो युद्धासाठी तयार झाला. नाउ व्हाट इज इट दॅट डेव्हिड हॅड that he could make a decision a solid decision that he would win the battle. Asa kay hota ki jyamule David itka pakka nirnay gheu shakla tya yuddhat janacha. There was absolutely no fear in him. Tyacha madhe ajib bad bhiti navti. What was it? Kay hota te? Was he relying on his ability? To swatacha taktivar avlambun hota ka? Did he ever go into the war? तो कधी युद्धाला गेला होता का? Was he a soldier? तो सैनिक होता का? He was just a shepherd boy. तो फक्त एक गुराखी होता. How can he fight a soldier who has been trained, who has a big sword and all the equipments that he wants to go into the war? आणि कसा काय तो त्या सैनिकाशी युद्ध करू शकतो ज्या सैनिकाला युद्धाचं प्रशिक्षण दिलं आहे आणि त्याच्याकडे सर्व शस्त्र सामग्री आहे. What gave David confidence that he would win the battle? आणि अशी कोणती गोष्ट आहे की ज्या गोष्टीमुळे दाविदाला इतका आत्मविश्वास आला की तो युद्ध जिंकू शकेल? कॅन समबडी गिव्ह मी अन आन्सर? सॉरी बट लिसन, गॉड हॅड हेल्प हिम टू फाइट द लायन अँड द बेअर, बट हियर देयर वॉज समथिंग एल्स व्हॉट गेव हिम दॅट कॉन्फिडन्स दॅट ही वुड विन द बॅटल. परमेश्वराने नक्कीच दाविदाला त्या सिंह आणि अस्वलाशी युद्ध करण्यासाठी मदत केलं होती. परंतु अशी कोणती गोष्ट आहे की दाविदाला विश्वास होता युद्ध जिंकण्याचा? आय विल गिव्ह यू अ हिंट. इट इज इन चॅप्टर 17, 1 सॅम्युअल चॅप्टर 17. मी तुम्हाला एक हिंट देतो. 1 शमूएल अध्याय 17 ते आहे. शुड आय गिव्ह यू द वर्स नंबर ऑल्सो? 1 शमूएल अध्याय 17. Okay, I will give you the verse number also. मी तुम्हाला वचन पण देतो. Verse number 26. वचन 26. 1 शमूएल 17:26. All the army facing Goliath. The whole army facing Goliath. संपूर्ण सैन्य जे आहे ते गोलियतच्या समोर उभा आहे. And David is also facing Goliath. आणि दावीद पण त्याच्या समोर उभा आहे. All can see this giant. सगळ्यांना तो प्रचंड मनुष्य दिसत आहे. ऑल मेक अ डिसिजन ऑन सेन्स नॉलेज ट्रूथ. आणि सगळ्यांचे जे निर्णय आहेत ते त्यांचे इंद्रिय आणि ज्ञानावर आधारित आहेत. अँड डेव्हिड मेक्स अ डिसिजन ऑन वर्ड नॉलेज ट्रूथ. परंतु दाविदाचा निर्णय जो आहे तो देवाच्या वचनावर आधारित आहे. सो व्हॉट गेव डेव्हिड अ गॅरंटी दॅट ही वुड विन द बॅटल? मग कोणती गोष्ट आहे जी दाविदाला खात्री देते युद्ध जिंकण्याची? Which one?
Nobody. We had studied in those days, no? And you still remember, praise God. She studied some 12 years back and she still remembers. She says, brother, the uncircumcised Philistine, that is what gave him the victory. जे असून ती पलिष्ठ हा जो शब्द आहे ह्यामुळे दाविदाला विजयाची खात्री आहे. See, everybody are looking at Goliath. लक्षात ठेवा सगळे जण प्रत्येक जण गोलियत कडे बघत आहे. But when David is looking at Goliath, he is looking from a different eyes. परंतु जेव्हा दाविद गोलियत कडे बघतो तेव्हा त्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. He is looking at Goliath and saying, praise be to God, this Philistine is uncircumcised. जेव्हा तो गोलियत कडे म्हणतो तेव्हा तो म्हणतो प्रभूचा गौरव असो कारण हा जो पलिष्ठी आहे तो असुंती आहे. What is so special about circumcision? काय एवढी विशेष गोष्ट होती त्या सुनतेमध्ये? God had made a covenant with Abraham. परमेश्वराने अब्राहमाशी करार केलेला होता. And in that covenant he said, when you are weak I'll make you strong. त्या करारामध्ये परमेश्वर म्हणतो जेव्हा तू दुर्बळ आहेस तेव्हा मी तुला सशक्त बनवेन. आय एम युअर लॉर्ड, आय एम युअर गॉड, आय एम युअर प्रोटेक्टर, आय एम युअर प्रोव्हाइडर, आय एम एव्हरीथिंग, आय एम हू आय एम. मी तुझा देव आहे, प्रभू आहे, तुला सर्व गोष्टी पुरवणारा, सांभाळ करणारा मी आहे, मी जो आहे तो आहे. व्हॉट इज द मीनिंग ऑफ द वर्ड कव्हेनंट? मग इकडे करारास ह्या शब्दाचा अर्थ काय आहे? कव्हेनंट इज मेड बिटवीन टू पार्टीज, जो करार जो करार आहे तो दोन किंवा दोन पेक्षा अधिक पक्षांमध्ये केला जातो. And the reason a covenant is made to eliminate weaknesses. आणि हा जो करार आहे तो जी दुर्बलता आहे त्यावर मात करण्यासाठी तो केला जातो. When a covenant is made, the two parties no longer remain two, they become one. ज्या वेळेला दोन गटामध्ये करार होतो त्यावेळेला दोन गट दोन राहत नाही तर ते एक होतात. When they both become one, there is a change of name. आणि ज्या वेळेला ते दोन्ही पार्टी एक होतात त्यावेळेला त्यांचं नाव बदलतं. इन अ कव्हेनंट व्हॉट बिलॉंग्स टू मी नाउ बिलॉंग्स टू द अदर पर्सन. आणि ह्या करारामध्ये जे काही माझं आहे ते त्या दुसऱ्या व्यक्तीचं सुद्धा होतं. अँड व्हॉट बिलॉंग्स टू द अदर पर्सन नाउ बिलॉंग्स टू मी. आणि जे त्या दुसऱ्या व्यक्तीचं आहे ते माझं सुद्धा होतं. अँड गॉड मेक्स दिस कव्हेनंट विथ अब्राहम. आणि परमेश्वराने असा करार अब्राहमाशी केला. अँड अब्राहम सील्स दिस कव्हेनंट विथ सर्कमसिजन. आणि अब्राहमाने हा जो करार आहे तो शिक्का बंद केला सुनतेने. And he made a decision with God and he said, from now on all my descendants shall be circumcised. आणि त्याने देवाशी करार करून सांगितलं की ह्या आतापासून माझे जे सर्व वंशज आहे त्यांची सुनता केली जाईल. The circumcision would remind them of their covenant with God. आणि जी सुनता आहे ती त्यांना आठवण करून देईल परमेश्वराच्या कराराची. So according to this covenant, when the Israelites would go into the battle, God had to come with them into this battle. आणि जर हा करार घेऊन इस्रायली लोक युद्धावर जातील तर परमेश्वराला त्यांच्याबरोबर युद्धाला येणं भाग आहे. Praise the Lord. Praise the Lord. Let me give an example of a covenant. मी तुम्हाला कराराचं एक उदाहरण देतो. Let's say I am D'Souza. असं समजूया की ब्रदर डिसोजा आहेत. And she is Fernandez. आणि मी फर्नांडिस आहे. She is a farmer. मी शेतकरी आहे. And she grows lots of crop. आणि मी खूप शेती किंवा पीक उगवते. But when it comes to the time of harvest, परंतु जेव्हा हंगाम येतो, the thieves come and rob all a crop. तेव्हा चोर येतो आणि माझं सगळं पीक चोरून नेतो. She is not strong enough to protect a crop. आणि त्या पिकाचं राखण करण्यासाठी मी इतकी मजबूत नाही. And therefore she is sad. आणि म्हणून मी दुःखी आहे. One day she comes to know about me. एके दिवशी मला ब्रदर बद्दल कळतं. And I am a soldier. आणि ते सैनिक आहेत. And she comes and says, I want to make a covenant with you. मी जाते आणि त्यांना सांगते की मला तुझ्याशी करार करायचा आहे. I am going to grow the crop. मी आता पीक शेती करेल. And when I make a covenant with you, आणि जेव्हा मी तुझ्याशी करार करेल, you will protect my crop. तू माझ्या पिकाचं रक्षण करेल. So what I got, I will give it to you. मग माझ्याकडे जे विकत घेतलेलं आहे ते मी तुला देईन. And what you got, I want from you. आणि तुझ्याकडे जे आहे ते मी तू मला दे. So because of this covenant now the sister who was weak has been made strong because I've joined with her. आणि आता ह्या करारामुळे पूर्वी मी जी दुर्बळ होते मी शक्तिमान झाली आहे त्या करारामुळे. And the reason of making a covenant is not a contract, the reason is love. आणि हा जो करार आहे त्या करारामागे कुठलंही कॉन्ट्रॅक्ट हे कारण नाही तर त्याचं कारण आहे प्रेम. And that is why you find that a marriage is not a agreement or a contract, it is a covenant. आणि म्हणून तुम्हाला दिसतं की कुठलंही लग्न हे एक अग्रीमेंट नाही तर तो एक करार आहे. And that is why the two become one flesh.
आणि म्हणून त्यामध्ये दोन व्यक्ती एक शरीर होतात. And that is why when the ladies get married they change their surname and now they take the surname of the husband because they have joined to that family and they become one. आणि म्हणून जेव्हा स्त्रियांचं लग्न होतं तेव्हा त्यांची आडनावं नावे बदलतात आणि त्यांच्या पतीचं नाव ते घेतात आणि त्या कुटुंबाशी ते नातं जोडतात. And that is why now what belongs to the husband she enjoys everything. आणि म्हणून तिच्या पतीच्या मालकीचा आहे त्या सगळ्यांचा आनंद ती घेते. And what she has the husband has a right to it. आणि तिच्या मालकीचं जे आहे त्या सर्वांवर पतीचा हक्क येतो. And praise be to God, God made a covenant with Abraham and he said, I am your covenant partner. आणि प्रभूचा गौरव असो कारण परमेश्वर देव स्वतः अब्राहमाशी करार करतो आणि तो सांगतो की मी तुझा भागीदार आहे. So when David looks at this Philistine, he's saying, oh my God, praise be to God, this man is uncircumcised. When I go into the battle, praise be to God, this uncircumcised Philistine will have to battle not with me but with my partner, and he is God. आणि म्हणून दावी जेव्हा पाहतो त्या गोलियतला तेव्हा तो म्हणतो की हा असुंती असुंता न केलेला पलिष्ठी आहे आणि जेव्हा मी युद्धात जाईल तेव्हा परमेश्वर स्वतः माझ्याबरोबर युद्ध करेल आणि मी युद्ध करणार नाही तर प्रभू माझ्या वतीने युद्ध करेल. And that is why you find again and again and again and again in the battle David speaking his faith and not sense knowledge faith. आणि म्हणून तुम्हाला दिसतं ह्या युद्धामध्ये पुन्हा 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 दावीद जे काही बोलतो त्याच्या स्वतःच्या इंद्रिय ज्ञानाने बोलत नाही तर तो वचनाच्या ज्ञानाने बोलतो. When he has just prophesied, जेव्हा तो स्वतः संदेश देतो, look what the Bible says in verse number 27, and the people answered him after this manner saying, so shall it be done to the man that kills him, all the blessings, all the things that he would get. And look at verse number 28, and Eliab, his elder brother, heard when he spoke unto the man, and Eliab's anger was kindled against David, and he said, why have you come down here? And with whom have you left those few sheep in the wilderness? I know your pride and the naughtiness of your heart, for you have come down that you might see the battle. And David said, what have I done to you now? Is there not a cause? And when he turned from him towards he spoke after the same manner, and the people answered him again after the former manner. आणि आपण वास्तू तिकडे लोकांनी त्यास वरच्याप्रमाणे सांगितले म्हणजे जो कोणी त्याचा वध करील त्यास अमुक अमुक मिळेल. दावीद त्या लोकांशी भाषण करीत असता त्याचा वडील भाऊ अलियाब ह्याने ऐकले. तो दावीदावर संतापून म्हणाला, येथे आलास कशाला? थोडीशी शेरडे मेंढरे आहेत ती रानात तू कोणाच्या हवाली केली आहेत? तुझी घमेंड व तुझ्या मनाचा उद्दामपणा मी जाणून आहे. तू केवळ लढाई पाहण्यास येथे आला आहे. दावीद म्हणाला, मी काय केले? मी नुसता एक शब्द बोललो ना. मग तो त्याच्यापासून निघून दुसऱ्या एकाकडे गेला. मग तो त्याच्यापासून निघून मेनी क्वारल्स हॅव टेकन अँड कंटिन्यू टू टेक प्लेस बिकॉज आम्ही निघून जात नाही, तिकडेच राहतो आणि तिकडेच बँड वाजवतो. खूप वेळा भांडणं होतात, संघर्ष होतात आणि ती भांडणं कधीच संपत नाही कारण आपण त्या ठिकाणाहून निघून जात नाही. The Bible says David left his brother and continued to speak to the people. Bible म्हणतं की दावीद जो होता त्याच्या भावापासून निघून गेला आणि दुसऱ्या लोकांशी बोलू लागला. What a perfect move of the devil. किती अचूक अशी दावीदाची ती कृती आहे. No, how the devil moved so intelligently to checkmate David. आणि किती सैतानाची ती अचूक अशी कृती आहे दाविदाला त्याच्या गोष्टीपासून परावृत्त करण्यासाठी. द मोमेंट डेव्हिड इज मूव्हिंग बाय फेथ, ज्या क्षणी दाविद जो आहे तो विश्वासाने कार्य करतो, द डेव्हिल हॅज स्ट्राइक हिम विथ अ बिग वेपन, त्यावेळेला सैतान त्याला मोठ्या शस्त्राने त्याच्यावर हल्ला करतो. अँड व्हॉट इज दॅट? ते शस्त्र कोणतं? ऑफेन्स, बिटरनेस, अँगर, कडूपणा, फीलिंग्स, अनफॉरगिव्हनेस, दुसऱ्यांना क्षमा न करणे किंवा कटुपणा. द डेव्हिल यूजेस हिज एल्डर ब्रदर, सैतान जो आहे त्याच्या दाविदाच्या मोठ्या भावाचा वापर करतो, टू फॉल्सली अक्यूज डेव्हिड, आणि चुकीचे आरोप त्याच्यावर करण्यास तो त्याला भाग पाडतो. सपोजिंग डेव्हिड वुड हॅव गॉट इनटू दॅट आर्ग्युमेंट, असं समजूया की समजा दाविदाने तिकडे भांडणाला सुरुवात केली असती, ही वुड हॅव लॉस्ट द बॅटल, तर तो युद्ध हरला असता. बिकॉज फेथ ऑलवेज वर्क्स वेअर देयर इज लव, कारण विश्वास तिकडेच कार्य करतो जिकडे प्रेम आहे. माय फ्रेंड, इफ यू वॉन्ट एनिथिंग फ्रॉम द किंगडम ऑफ गॉड, द फर्स्ट थिंग यू नीड टू डू इज
get your love walk with one another right, and only when love walk is right, everything else will work in your life. आणि म्हणून माझ्या मित्रांनो, जर तुम्हाला त्या स्वर्गराज्यातून कुठलीही गोष्ट हवी असेल तर तुम्ही दुसऱ्यांबरोबरचे जे चालणं आहे, ज्या सगळ्या वागणं आहे, ते प्रेमानेच करायला हवं. Because the Bible says when you hate your brother or sister, you are a murderer. कारण बायबल म्हणतं, जो कोणी आपल्या बंधूचा किंवा बहिणीचा तिरस्कार करतो, द्वेष करतो, तो खुनी आहे. Can you just turn around and ask your neighbor, who are you? तुम्ही तुमच्या शेजाऱ्याकडे बघा आणि त्याला विचारा की तू कोण आहेस. What is your neighbor saying? तुमचा शेजारी काय सांगत आहे तुम्हाला? A lover or a murderer? प्रेम करणारा आहे की खून करणारा आहे? If you are a person who is all the time grumbling, offended and getting into bitterness for small things, there's no future for you. Your future is miserable. जर तुम्ही अशी व्यक्ती आहात की जी नेहमी कुरकुर करते, कुरबुर करते, कुरकुर पुरपुर करते, कुरकुर पुरपुर, कुरकुर पुरपुर, कुरमुरा, नेहमी तक्रार करते, कुरकुर पुरपुर, यू आर अ मर्डर, तर तुम्ही खुनी आहात. हालेलुया, हालेलुया. Thank God the people from Vasai yesterday, I could not speak in Marathi. Nobody did kurkur purpur. Ani prabhu se aabhar, karan Vasai se log jari mi kal Marathit bollo nahi tari konis kurkur keli nahi ani purpur pan nahi keli. Hallelujah, hallelujah. Praise the Lord, praise the Lord. Every day do we do kurkur purpur? Roz karto ka apan hi kurkur? My dear, you might be praying for 10 hours fasting and praying, but if you are doing kurkur, your prayers are not getting answered. It's just like the fuse getting blown out and now you are putting every switch in the house, it's not working. Ani jar majha priya mitranno, tumhi darroz prarthna karta, upvas karta, parantu jar tya sobat tumhi kurkur dekhil karat asta, tar ekhada udlela fuse asto tya pramane tumhi asta ani tumcha to fuse kadhi switch on honar nahi. Ask your neighbor, is your fuse all right today? तुमच्या शेजाऱ्याला विचारा की तुझा फ्यूज बरोबर आहे का आज? Because somebody did not want to come and somebody brought that person and now that person is sitting here. Kurkur purpur, kurkur purpur, kurkur purpur, fuse is gone off. कारण काही व्यक्ती अशा आहेत इकडे, त्याने यायचं नव्हतं, परंतु कोणीतरी त्यांना घेऊन आलेला आहे जबरदस्तीने आणि मग कुरकुर पुरपुर. The bus took 24 hours to reach here. Kurkur purpur. Bus la ikde pohchnyasathi 24 tas lagle, mag jhali apli kurkur chalu. Kon bus ni ala, kon train madhe ala, rastyavar kurkur purpur busaval manna. Hallelujah, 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 hallelujah. My friend, every time you are doing kurkur purpur, wrong imagination, wrong die, wrong result. आणि माझ्या मित्रांनो, जेव्हा प्रत्येक वेळी तुम्ही कुरकुर करणार, तक्रार करणार, त्यावेळेला तुमची कल्पनाशक्ती, तुमचे विचार जे आहेत ते चुकीचे आहेत आणि त्याचा चुकीचा परिणाम तुम्हाला दिसून येणार. But when you are going through any false accusation, परंतु जेव्हा कोणी खोटे आरोप तुमच्यावर करतील, and you refuse to get into bitterness, आणि परंतु त्यांच्याबद्दल तुमच्या मनात कडूपणाची भावना नसेल, you are walking in love all the time, तुम्ही त्यांच्याबरोबर प्रेमानेच वागत राहिलात, get ready for your promotion, the reward is on the way. तर मग तुमच्या बढतीसाठी तुम्ही तयार राहा, तुमचं प्रतिफळ तुमच्या मार्गावर आहे. I thank God because in my life I saw so much of opposition, so much of false accusation, and all those became a blessing because I refused to get into bitterness but kept on walking in love and kept on doing what God asked me to do. Praise be to God, the blessings began to multiply.